नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। गुलाबजाम म्हटलं की आला हरियाली मावा आणि जायला लागतं मार्केटला। पण जर आपल्या घरात एखादी वस्तू असेल आणि त्याच्यापासून आपण जर ती रेसिपी बनवली तर आज मी तुम्हाला दाखवते रव्याचे गुलाबजाम। पण हे सगळं तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्हाला काय करायचंय, रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करायचंय। आपण आता घेऊया 2 टेबलस्पून प्युअर घी। आधी गॅस सुरू करूया आणि आता ह्यात घालूया 1 कप रवा। रवा आपल्याला भाजून घ्यायचा, अगदी पूर्णपणे नाही भाजायचे, थोडासा परतून घ्यायचे। खूप सोपे आहेत हे गुलाबजाम, साधारण भाजायचे। हा रवा भाजून झालेला आहे, आता आपण हा पहिला काढून घेऊया। आता आपण दूध उकळून घेऊया। इकडे मी 3 कप दूध घेतलेलं आहे। दूध उकळायला आलेलं आहे, आपण गॅस स्लो करूया आणि त्याच्यामध्ये हा रवा टाकूया पूर्ण। आणि ह्यात घालूया आपण मिल्क पावडर। इथे मी 2 टेबलस्पून घेतली आहे आणि आता छानपैकी हे मिक्स करायचं, अगदी गोळा होईपर्यंत परतत राहायचं। ह्याचा मस्तपैकी गोळा झालेला आहे। हे झालेले आता आपण गॅस बंद करूया, पण पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला ह्याचे गोळे वळता येणार नाहीयेत। तर आपण आता हे थंड करायला ठेवूया। हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचंय, तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊया। इथे मी घेतले 2 कप साखर, तर ती घालूया आपण आणि ह्यात घालूया आपण 1 कप पाणी, 2 पिंच केशर आणि अर्धा चमचा वेलची पावडर। आणि आता ह्याला छानपैकी उकळून द्यायचंय आपल्याला। ह्याचा आपल्याला शुगर सिरप करायचा आहे। आता आपण हे एका बाउल मध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी। हे थंड झालेलं आहे, पण ह्याला चांगल्यापैकी आपल्याला मळून घ्यायचंय। आपण मळून घेऊया, छान असं स्मूथ करून घ्यायचंय। आता आपण हे छोटे छोटे गोळे करून घेऊया। म्हणजे तुम्हाला जेवढा गुलाबजाम मोठा करायचा आहे तेवढा आपण एवढे छोटे करूया। हे एवढे गोळे करूया आपण आणि साईडला ठेवूया। ह्याच्यात आपले गोळे बनवून झालेले आहेत। आता आपण ह्याचे गोळे वळून घ्यायचे छानपैकी आणि मग आपण ते तेलामध्ये गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे। तर आपले गोळे करून झालेले आहेत, आता आपण ते तळून घ्यायचे। ह्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। आता हे काढून घेते मी आणि अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे तळून घेते। गॅस बंद करूया आणि आता हे काढून घेऊया। गरम गरम गुलाबजाम कधी पण पटकन पाकात नाही टाकायचे, नाहीतर मग त्याचे मधून चपट होतात। जरा 2 मिनिटं त्याला इथे स्थिर होऊन द्यायचं आणि मगच आपण ते पाकात टाकायचे। आता हे गुलाबजाम आपण साखरेच्या पाकात घालूया। गरमागरम गुलाबजाम तयार आहेत, पण गरम नाही खायचे, थंड होऊन द्यायचे। 4-5 तासानंतर ह्याला छानपैकी साखरेच्या पाकात मुरून द्यायचे आणि मगच खायचे। तर तुम्ही हे गुलाबजाम नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये कळवा। आणि तुम्ही काय करायचंय, रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करायचंय आणि जर केलं नसेल तर लगेच करा।